हॅलो गाईज, केक स्टुडिओ 04 यूट्यूब चॅनलवर मी प्रणाली पाटील तुमचं स्वागत करीत आहे। तर आज आपण स्टारबक थीम केक बनवणार आहोत। तर मी केक कसा डेकोरेट करते हे सगळं या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। जर केकची डिझाईन तुम्हाला आवडली असेल आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा।